जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन ग्राफिक्सच्या यूट्यूब चॅनलवर. तर दिवाळी स्पेशल ऑफर बॅनर एडिटिंग आपण आज एकदम खतरनाक असं केलेला आहे. बॅनर फक्त ग्राफिक्स डिझायनरसाठी आहे. तर आपल्याला बॅनर करण्यासाठी PlP ॲपची गरज आहे. PlP ॲप ओपन करून घ्यायचं आहे. PlP ॲप ओपन करून घेतल्यानंतर 3 जाऊन ओपन PlP फाईलमध्ये जायचं आहे. जी काय मी तुम्हाला PlP फाईल दिली आहे त्या PlP फाईलचे नाव आहे दिवाळी स्पेशल ऑफर ग्राफिक्स बॅनर. तुम्हाला PlP फाईल सिम्पली ओपन करून घ्यायची आहे. बघू शकता एकदम खतरनाक असा बॅनर इथं झालेला आहे. तुम्हाला इथं काही चेंज करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त ऑनलाईन ग्राफिक्स आहे, जे काही माझा नंबर असेल ते तुमचा तिथं नंबर टाकून द्यायचा आहे. तिथे नंबर टाकून तुम्हाला एवढे चेंज करायचं आहे. ती चेंज करण्यासाठी तुम्हाला सिम्पली देऊन बघू शकता तुम्ही देऊन जे काही तुमचे ग्राफिक्सचे नाव आहे ते तुम्हाला इंडिया फाउंड कंट्रोल ॲप आहे, त्या ॲपची गरज लागणार आहे. त्या ॲप ओपन तुम्हाला करून घ्यायचं आहे. ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली इथं AMS ह्या फाउंडमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर जे काही तुमचे ग्राफिक्सचे नाव असेल ते टाकून घ्यायचं आहे. तर इथनं येऊन कोर्स इथनं कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला डबल PlPमध्ये यायचं आहे. PlPमध्ये आल्यानंतर जे काही तुमचे ग्राफिक्सचे नाव चेंज करायचं आहे ते तुम्ही इथनं चेंज करू शकता. सिम्पली देऊन तुम्हाला इथं पेस्ट करायचं आहे. बघू शकता तुम्हाला सिम्पली इथं पेस्ट करून टाकायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे तुमचं एकदम खतरनाक असं ते नाव होऊन जाईल. तर आपल्या PlP फाईलला कुठल्याही प्रकारचा पासवर्ड नसतो, त्यामुळे आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करीत जावा आणि आपला बॅनर सेव्ह अँड इमेज करून घ्यायचा आहे.